सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। साईबाबांनी न मागता सर्व काही दिलंय। 4 वेळा आमदार झालो, मंत्री झालो, लोकांचं प्रेम कमावलं। आज त्या लोकांसाठीचे प्रलंबित प्रकल्प पूर्ण करण्यावर माझा भर आहे। मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं शपथपत्र गुरुवारी सादर होणार असून तो प्रश्न लवकरच मार्गी लागणार असा विश्वास आमदार दीपक केसरकरांनी व्यक्त केला। साईंच्या चरणी काही मागायला लागत नाही, आपोआप साईबाबा सगळं काही देत असतात। आयुष्यात सगळं काही मला मिळालेलं आहे। 4 वेळा आमदार झालो, एका संपन्न कुटुंबामध्ये जन्म झाला, त्यांचं प्रेम कुटुंबियांचं नेहमी मिळत राहिलं। लोकांचं अगदी एवढं प्रेम की सांगताना सुद्धा मला अतिशय अभिमान वाटतो की अशी प्रेमळ लोक तुम्हाला क्वचितच महाराष्ट्रामध्ये कुठेतरी भेटतील आणि त्याच्यामुळेच ह्या लोकांसाठी अधिकचं काहीतरी केलं पाहिजे। म्हणून जे आता उरलेले प्रकल्प आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आणि योगायोग असा आहे बघा। आता मी साईबाबांची पूजा केली, एवढ्यात मी कुमार भोगले साहेबांशी बोललो। ते गुरुवारी येऊन ते आपलं ॲफिडेव्हिट देत आहेत आणि ह्याच्यापूर्वीचं जे राजघराण्याचं ॲफिडेव्हिट होतं ते ह्यापूर्वीच झालेलं आहे। त्याच्यामुळे राजघराण्यातल्या दोन्ही जे भाग आहेत दोघांचं ॲफिडेव्हिट झालं म्हणजे आपल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा एकंदर मार्ग आहे तो खुला होईल। अजूनसुद्धा खूप मार्गक्रमण करायचं आहे, त्याच्यामध्ये अधिकचा खर्च होणार आहे। त्याला रिवाइज्ड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल घ्यायला लागेल। ती एक मोठी मागणी आहे। एस टी स्टँडच्या संदर्भात स्वतः या ठिकाणी ट्रान्सपोर्ट मिनिस्टर येऊन गेलेले आहेत। त्यांनी जरी अनाऊन्स केलेलं असलं तरी त्याचासुद्धा पाठपुरावा करायला लागेल। रेल्वेच्या संदर्भात रेल्वेच्या पाणी आणायचं आहे आणि पाणी आणल्यानंतर आणि काही गाड्यासुद्धा इथं थांबू शकतील। पाण्याची सेवा महत्त्वाची आहे, त्या संदर्भात सुद्धा मला जास्तीत जास्त प्रयत्न राहील। खरं तर उद्या मला राजधानी एक्सप्रेसचं स्वागत करायला बोलवलेलं होतं, परंतु मी दरवर्षी इथं सकाळी आमच्याकडे आलेली पालखी निघाली की मी शिर्डीला जात असतो आणि त्याच्यामुळे ती फ्लाईट लवकर असल्यामुळे मला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहता येणार नाही, याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो। आणि ज्या ट्रेन्स आता थांबत आहेत अधिकच्या ट्रेन्स सावंतवाडीमध्ये थांबवाव्या। सावंतवाडीचं जे स्टेशन आहे त्याच्यामध्ये अधिकच्या सुविधा लवकरच आम्ही निर्माण करणार आहोत। खरं तर मी ज्या वेळेला रत्नसिंधूचा अध्यक्ष होतो त्यावेळेला पैसे मंजूर केलेले होते, परंतु कोकण रेल्वेकडून ते खर्च होऊ शकले नाही। आता पुन्हा एकदा मी निश्चितपणे आता अध्यक्ष पालकमंत्री आहेत त्यांच्याशी बोलेन आणि हे आपलं मुख्य रेल्वे स्टेशन एवढ्यासाठी आहे की ते टर्मिनस आहे, शेवटचं स्टेशन आहे आणि त्याच्यामुळे तिथून गाड्या सुटतात। त्याच्यामुळे आवश्यक त्या सुविधा तिथं होण्याच्या दृष्टीने आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू। शेवटी मंत्रिपद हे जनतेसाठी असतं। कार्यकर्त्यांची निश्चितपणे इच्छा असली तरी पण हे शेवटी एकनाथ शिंदे साहेबांच्या मनावर आहे। त्यांनी जर मनात घेतलं तर निश्चितपणे कोकणाला आणि विशेषतः या मतदारसंघाला न्याय मिळू शकेल आणि या मतदारसंघाला जे पोटेन्शियल आहे महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघाला नाही, कारण गोव्याचा एअरपोर्ट जवळ आहे, गोवा जवळ आहे, फलोद्यानाचा जिल्हा आहे, मच्छीमारीचा जिल्हा आहे आणि त्याच्यामुळे खूप इथं विकास होऊ शकतो। आणि या दृष्टीने मला वाटतं की ह्या सगळ्या जे शासनाच्या योजना आहेत त्याची जर अंमलबजावणी करायची असेल तर निश्चितपणे उत्तम हे या मतदारसंघाला द्यावं लागेल।